वेलकम टू महाराष्ट्र ई अकॅडमी। लास्ट लेक्चरमध्ये आपण स्टॅटिस्टिकल टेक्निकमध्ये क्वार्टाइल फॉर ग्रुप डिस्ट्रीब्यूशन याचे न्यूमेरिकल सॉल्व केले होते। आजच्या लेक्चरमध्ये आपण डेसाइल कन्सेप्ट समजून घेणार आहे आणि डेसाइलचे फॉर ग्रुप डिस्ट्रीब्यूशन आणि अनग्रुप डिस्ट्रीब्यूशन याचे फॉर्म्युले सुद्धा आपण इथे लर्न करणार आहे। मग त्या फॉर्म्युल्याच्या बेसवरती तिथे एक न्यूमेरिकल एक्झाममध्ये विचारला होतो 4 to 6 मार्क्ससाठी। एकदम सिंपल कन्सेप्ट आहे। आता क्वार्टाइल म्हणजे काय, डिवाइड द डेटा इनटू 4 इक्वल पार्ट्स। आता डेसाइल म्हणजे काय, डिवाइड द डेटा इंटू 10 इक्वल पार्ट्स। इथे आपण काय करतो, डेटाला आपण इथे काय करतो 10 इक्वल पार्ट्समध्ये आपण इथे डिवाइड करतो। जो काय तुमचा डेटा असेल त्याला आपण इथे 10 इक्वल पार्ट्समध्ये डिवाइड करतो, आपण त्याला बोलतो डेसाइल। इट इज डिनोटेड बाय लेटर डी। डेसाइलला आपण कशाने डिनोट करतो, डी ने डिनोट करतो। मग आता फर्स्ट तुमचा डेटा असेल म्हणजे फॉर द फर्स्टसाठी D1, सेकंडसाठी D2, नंतर थर्डसाठी D3, असं पुढे पुढे तुमचं आपण त्याला नेमिंग केलेलं आहे D1, D2, D3, D4। सेम फॉर द अनग्रुप डेटा आणि सेम फॉर द ग्रुप डेटा। मग एकदम सिंपल फॉर्म्युले आहेत, याच्यामध्ये एक्स्ट्रा काय ऑलरेडी तुम्ही जे फॉर्म्युले स्टडी केले ते क्वार्टाइलमध्ये तसेच सेम ऑलमोस्ट फॉर्म्युले आहेत। थोडा फक्त इथे नॉर्मल चेंज आहे, तो चेंज फक्त तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे आणि त्यानुसार इथे फॉर्म्युले इथे तुम्हाला राईट डाऊन करून त्याचे न्यूमेरिकल तुम्हाला इथे सॉल्व करायचे आहेत। मग आता फॉर अनग्रुप डेटा वाटल्यास तुम्हाला मी एकदा दाखवतो डेटा कशा प्रकारे डिवाइड केला जातो तो। मग समजा तुम्हाला असे नंबर दिलेले आहेत 0, 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90 and 100। मग आता जो डेटा आपला हा जो डेटा डिस्ट्रीब्यूट आहे याला 10 पार्टमध्ये डिस्ट्रीब्यूट करायचं आहे। तर बघा फर्स्ट वन काय असेल इथे, बघा फर्स्ट वेला आपण डिस्ट्रीब्यूट केलं तर फर्स्ट वन काय असेल तुमचा इथे D0, देन D1, देन D2, देन D3, देन D4, D5, D6, D7, D8, D9 आणि D10। बघा डेटाला आपण डिवाइड केलं 10 इक्वल पार्ट्समध्ये। अजून नंबर असतील तर अजून तुम्हाला आता इझिली होईल डिस्ट्रीब्यूट करण्यासाठी। आता बघा हा फर्स्ट पार्ट, सेकंड पार्ट, थर्ड पार्ट, फोर्थ, बघा फिफ्थ, 6, 7, 8, 9 आणि 10। त्याला फर्स्ट डेसाइलला आपण काय बोलतो D1, D2, D3, असं पुढे तुमचं फर्स्टला D1, सेकंडला D2, थर्डला D3, फोर्थला D4, 9th असेल तर D9। बघा अशा प्रकारे इथे फॉर्म्युल्याचं डिस्ट्रीब्युशन केलेलं आहे। तर आता फॉर्म्युले समजून घेऊ। फॉर द अनग्रुप डेटा सिंपल आहे। D1 फर्स्टसाठी बघा D1 काय असेल इथे n+1 बाय 10th ऑब्झर्वेशन। बघा 10 पार्टमध्ये डिवाइड करतामुळे इथे डिवाइडला 10 घेतलेला आहे, n+1 बाय 10th ऑब्झर्वेशन। सेकंड D2 सेकंडसाठी इथे काय केलं, सेम इथे 2ला ॲड केलं। बघा इथे 2ला मल्टिप्लाय केलं, 2 इंटू n+1 बाय 10th ऑब्झर्वेशन। D3साठी 3 इंटू n+1 बाय 10th ऑब्झर्वेशन। असं फोर्थ असेल तर इथे फोर्थला मल्टिप्लाय केलं, फिफ्थ असेल तर फिफ्थला, असं करत करत D9 तुमचं काय 9 इंटू n+1 बाय 10th ऑब्झर्वेशन। हे तुमचे झाले फॉर द अनग्रुप डेटा। आणि ग्रुप डेटासाठी सेम एकदम सिंपल आहे। ऑलरेडी क्वार्टाइलमध्ये तुम्ही जे फॉर्म्युले स्टडी केले होते तोच ऑलमोस्ट इथे फॉर्म्युला आहे, थोडा इथे फक्त चेंज आहे बस। इथे 4च्या ऐवजी इथे 10 आहे, म्हणजे तिथे आपण घेतो ते थोडा इथे चेंज करण्यात आलेला आहे। बघा D1 काय L + H/F, फर्स्टसाठी म्हणून n/10 - CF। आता L म्हणजे काय लोअर लिमिट ऑफ द क्लास, H म्हणजे काय तुमची विड्थ ऑफ द क्लास इंटरवल, F म्हणजे फ्रिक्वेन्सी ऑफ दॅट क्लास। आता न्यूमेरिकल सॉल्व करताना मी दाखवतो कसं ते लिहायचं ते। N म्हणजे काय टोटल नंबर ऑफ ऑब्झर्वेशन, परत किंवा आपण ती क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी घेतो ते। आणि ही क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी तुमची काय इथे N म्हणजे काय टोटल क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी किती आहे ती, आणि ही क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी तुमची काय आहे प्रिसिडिंग जो आपला क्लास आलेला आहे त्याची वरचीवाली आपल्याला क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी ते घ्यायची। ऑलरेडी क्वार्टाइलमध्ये हे सगळं आपण एक्सप्लेन केलेलं आहे। आता डेसाइलची जेव्हा न्यूमेरिकल सॉल्व करू तेव्हा परत एकदा मी तुम्हाला दाखवेल। बघा आता नेक्स्ट सेम इथं D1साठी, आता D2साठी काय होतं इथे फक्त 2ने मल्टिप्लाय केलं आहे, D3साठी इथे 3ने मल्टिप्लाय केलं आहे, D4साठी इथे 4ने मल्टिप्लाय केलं, तर D5साठी इथे 5ने मल्टिप्लाय करायचं। आता D9 म्हणून काय केलं 9ने मल्टिप्लाय केलं। सेम फॉर्म्युले, एकदम सिंपल फॉर्म्युले आहेत आणि अशा प्रकारचे न्यूमेरिकल इथे एक्झाममध्ये मोस्टली विचारले जातात। फक्त डेटा जिथे चेंज असेल तर याचे फॉर्म्युले तुम्ही राईट डाऊन करा, देन आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये याचे न्यूमेरिकल सॉल्व करू। ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय डाऊट असेल तुम्ही जरूर मला कमेंटमध्ये विचारू शकता, आणि मी सांगितलेलं समजलं असेल तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा, साईडला जे बेल आयकॉन बटन आहे ते प्रेस करा, म्हणजे माझ्या पुढच्या येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले भेटेल। थँक्यू।